नमस्कार मंडळी, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी मस्तपैकी असा मसाले भात घेऊन आले। आपल्या घरात जे भाज्या अवेलेबल असतात त्या भाज्यांपासूनच मी असा मसाले भात तयार केलेला आहे। तर रात्रीच्या जेवणाला काय बनवायचं हे मोठं असा प्रश्न असतो किंवा दुपारचं जेवणाला तर असा झटपट होणारा असा हा मसाले भात आहे। तर मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटो घेतले असे मोठे आणि ते बारीक चिरून घ्यायचे। त्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घातली आणि हिरव्या मिरच्या मी 3-4 घेतलेल्या आहे। तर छोट्या आहेत, जर मोठ्या असल्या तर तुम्ही 3 घालू शकता। तर तुम्ही जे तिखट त्याप्रमाणे खातात तेवढं। आलं लसूणची पेस्ट मी ही वेगळीच केलेली आहे। जर आलं लसूणची पेस्ट तुमच्याकडे नसेल त्याच्यात आलं लसूणही तुम्ही ॲड करून ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे। आता मिक्सरचं भांडं जरा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळं असं हे वाटण लागलं होतं ते पाणी मी काढून ठेवले। ते पाणी आपण भातामध्ये वापरणार आहे। आता आपण तांदूळ भिजत ठेवायचे आहे। तर तांदूळसाठी मी आता हे जो राईस वापरला आहे हा बिर्याणीचा राईस जो असतो लांबवाला तो घेतलेला आहे। जर तुमच्याकडे जिरा राईस वगैरे कुठलाही घरात तुम्ही जो रेग्युलर जेवणामध्ये खातात तो तांदूळ तुम्ही यूज करू शकता। तर मी आता हे 6 माणसांच्या क्वांटिटीसाठी करते। तर ह्याला मी 3 वाटी असं तांदूळ घेतलेला आहे। तर तुम्ही असं हे 2 वाटी, कमी माणसं असेल तर 2 वाटी 2-2.5 वाटीचं पण करू शकता। तर आता मी हे मोजून 3 वाटीचा मी भात करते। तर आता मी ना हे स्वच्छ धुवून घेणार आहे। धुवून याच्यानंतर 3-4 वेळा धुवायचं आणि मग याच्यात पाणी घालून 10-15 मिनिटासाठी हे साईडला ठेवून द्यायचे। आता ह्याच्यामध्ये ना मेन स्पेशल म्हणजे आम्ही कोकणातलं जे आम्ही माणूस आहे तो आम्ही ओलं खोबरं घालतो। तर मी याचा खोबऱ्याचा रस घालून याच्यात ना मस्तपैकी असा सुंदर असा मसाले भात तयार करणार आहे। तर खोबरं मी घेतलेलं तर अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि याचा रस काढून घ्यायचा आहे। तर आता हे मिक्सरला वाटून मी याचा रस काढून घेणार आहे। तर एक टोप घ्यायचा, त्याच्यावर एक चाळणी ठेवायची आणि ही आपली पिठाची चाळणी आहे त्याच्यामध्ये हे चांगलं याचं रस काढून घ्यायचं। हे 2-3 वेळा असं हे प्रोसिजर करायचं। हे जरा पाणी काढून घ्यायचं, परत हे मिक्सरला वाटायचं, पाणी घालायचं आणि असंच हे करून याचा रस 3-4 वेळा असा करून असा हा एवढा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला। तर आता मी हे सगळं असं करून घेते। आता मी 2 ग्लास असा भरून मी तो रस काढून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून पण तो रस जरा वाढवू शकतो। आता मी कुकरमध्ये हा मसाले भात करणार आहे, म्हणजे झटपट तयार होतो मसाले भात। आता याच्यामध्ये 3-4 चमचे तेल घालायचे आणि मी 1 मोठा चमचा असा तूप घातलेला आहे। तर तूप घालायचं कधी पण मसाले भातमध्ये, अजून सुंदर असा हा मसाले भात लागतो। आता याच्यामध्ये आपल्याला खडा मसाला घालायचे, जे आपल्याला तुमच्याकडे अवेलेबल असाल ते खडा मसाला आपण घालायचा आहे। तर मी याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग वगैरे असं सगळं घातलेलं आहे थोडं थोडं। आता याच्यामध्ये मी 3 कांदे घेतले, ते असे उभे चिरून घ्यायचे। तर मसाले भातला कधी पण बारीक चिरायचा नाही कांदा, असं लांबट असं चिरून घ्यायचं आणि चांगलं असं गोल्डन होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे। तर आता हा बघा जरा जरा गोल्डन कलर आलेला आहे। आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि कोथिंबीर ही पेस्ट मी तयारच करून ठेवते आधीच, म्हणजे आठवड्याभराची करून ठेवली ना की रेग्युलर जेवणासाठी बरी पडते। आता याच्यामध्ये मी हे 3 चमचे असा मोठे पोहे खायचा जो चमचा असतो तेवढा मी याच्यात आलं लसूणची पेस्ट घातली। ती चांगली आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहे आपल्याला। आता व्यवस्थित जेव्हा आलं लसूणची पेस्ट परतून झाली की याच्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची। काश्मीरी मिरचीने मसाले भातेला चांगला असा कलर येतो। आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बिर्याणी मसाला। तर हा बिर्याणी मसाला 10 रुपयेचा पॅकेट भेटतो, तेवढा मी आणलेला आहे आणि तो पूर्ण अख्खा घालणार आहे। तर अर्धा मी आत्ता घातलेला आहे, अर्धा मी नंतर घालणार आहे। 1 चमचा धने जिरे पावडर घालायचं आहे आणि व्यवस्थित हे तेलामध्ये व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे चांगलं असं तेल सुटणार याला की त्याच्यानंतर आपल्याला मिरची, टोमॅटो ह्याची जी पेस्ट मगाशी केली होती कोथिंबीरची ती आपल्याला घालायची आहे। तर मिरची घातल्यामुळे ह्याला तिखटपणा चांगला येतो, तर त्याला गरज नाही आपल्याला लाल तिखट घालायची। काश्मीरी मिरची पावडर हे फक्त कलरसाठी घातलेली आहे। जर तुम्हाला घालायची तर तुम्ही घाला, नाही घातली तरी चालेल। मस्त असा हिरवा पण मसाले भात खूप छान लागतो। आता याच्यामध्ये आपल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे, वाटण चांगलं असं मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये भाज्या घालायच्या, तर मी याच्यात बटाटा घातलेला आहे, वांगं घातलेलं आहे, याच्यामध्ये गाजर घालायचं आहे, थोडासा फ्लावर घातले। फ्लावर हा गरम पाण्यात धुवून घ्यायचा चांगला। आणि आता शिमला मिरची घातलेली आहे आणि ही आहे वाली नसेल तर तुमच्याकडे फरसबी असेल तर फरसबी घाला। थोडेसे मटार घातलेले आहे आणि असं करून मी हे सगळे भाज्या अशा मी अर्धी वाटीवर असे सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत। चांगल्या या भाज्या आपल्या मुलंही आवडीने खातात जर भातामध्ये वगैरे मिक्स असला तर। आता हे व्यवस्थित एकदा ना परतून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटाचं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आता चांगलं हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। आता ह्याच्यावर आपण काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि
म्हणजे कुकरचं झाकण फक्त असं वरच्यावर ठेवायचं आणि 2 मिनटं अशी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर आपण परत हे झाकण काढायचं आहे आणि ह्या चमच्याने व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये हा जो मगाशी मी तांदूळ मी भिजत ठेवला होता तो घालायचा आहे. तर ते तांदळाचं पाणी सगळं टाकून द्यायचं आणि हे तांदूळ ह्याच्यात घालायचे आणि नंतर व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. तर पाणी लगेच घालू नका, आधी व्यवस्थित त्या तांदूळमध्ये हे सगळं भाज्या वगैरे मिक्स करून घ्या. आणि हे आता बघा सगळं मिक्स करून घेते. तर मी ह्याच्यामध्ये मीठ तुम्हाला दाखवलं नाही, तर मी जाडं मीठ वापरलेलं आहे. तर ते मी व्हिडिओ करताना तो डिलीट झाला होता. तर तुम्ही ह्याच्यात मीठ वापरा. तर तुमच्याकडे बारीक असेल तर बारीक मीठ टाका, जाडं मीठ असेल तर मी जाडं मीठ वापरलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित 2 मिनटं चांगलं असं हे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला नारळाचा रस घालायचा आहे. मग नारळाचा रस घालून झालेला आपल्याला पाण्याची क्वांटिटी कळते केवढी घालायची. तर नारळाच्या रसाने मसाले भात एकदम अप्रतिम आणि असा टेस्टी लागतो. तर तुम्ही जर कधीही मसाले भात जर करत असाल, जर काही कार्यक्रम वगैरे असेल तर तुम्ही नारळाचा रस नक्की टाका. तर त्यामुळे मसाले भाताला खूप चव चांगली येते. आता हे झालेलं. आता हे मगाशी थोडंसं मी जी टोमॅटोची आणि पेस्ट केली त्याचं पाणी उरलं होतं तेही घालते, कारण जरा पाणी कमी वाटते. आता मी पाणी घालून घेते. म्हणजे 3 वाटीला तुम्ही पकडा 6-7 वाटी पाणी पाहिजेच आपल्याला. 6 वाटी तरी पाणी पाहिजे, तर 6-7 वाटी लागतंच आपल्याला पाणी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मगाशी जो उरलेला बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता हा अर्धा मगाशी वापरलेला, अर्धा मी आत्ता घालते आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. काजू मगाशी मी थोडेसे तळून ठेवले होते, ते थोडेसे वरून घालायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आणि वरून थोडंसं वाटलं तर थोडंसं तूप घालायचं आहे आणि एकदा व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तूप वगैरे व्यवस्थित घालून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला चांगल्या अशा 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि मस्तपैकी असा हा झटपट असा गरमागरम मसाले भात तयार होतो. तर आता मी चांगल्या अशा 3 शिट्ट्या काढून घेते. कुकर थोडा थंड करायचा आहे आणि त्याच्यानंतर हा कुकरचं झाकण आपल्याला उघडायचं आहे. तर आता बऱ्यापैकी आता हा मसाले भात त्याच्या 3 शिट्ट्या देऊन झालेला आहे. गॅस बंद केला आहे आणि हा मी थंड करायला ठेवला होता. तर आता बघा कुकर उघडून दाखवते. मस्तपैकी बघा हा सडसडीत. आता हा जरा गरम आहे त्याच्यामुळे हा चेंदा होऊ शकतो भाताचा. तर तुम्ही जरा 2-3-5 मिनिटांनी जरा थोडंसं गार होऊन द्या आणि नंतर मग हा ढवळा. त्याच्यामुळे ना असे मस्त हा भाताचं जे कणे असतात म्हणजे ते दाणे आहेत ते अख्खेच्या अख्खे दिसले तुम्हाला जातील. नाहीतर गरमागरम तुम्ही असं हलवायला गेलं तर चेंदा होऊ शकतो त्या भाताचा. तर आता मी मस्तपैकी असा गरमागरम हा झटपट तयार होणारा मसाले भात तयार आहे. आता मी तुम्हाला त्याच्याबरोबर खायला अशी मस्त आमच्या कोकणातली स्पेशल म्हणजे कोशिंबीर करून दाखवते. कांदा, टोमॅटो, लिंबू आणि कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि आपली हिरवी मिरची बारीक चिरून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि हे लिंबू आहेत ते 2-3 लिंबू घेतलेले ते असे त्याच्यामध्ये पिळून घ्यायचे आणि मग हे सगळं मिक्सिंग करायचं आहे. कोशिंबीरमध्ये ओलं खोबरं नक्की घाला, खूप छान लागते कोशिंबीर. याच्यामध्ये दही वगैरे काही घालायची तुम्हाला गरजच नाही आहे. तर ही कोशिंबीर अशीच खूप छान लागते आणि मस्तपैकी असं मसाला भात असा खायला तयार आहे. तर त्याच्याबरोबर मी खायला असं म्हणजे थोडी कोशिंबीर केलेली आहे. त्याच्याबरोबर थोडंसं लोणचं घ्यायचं किंवा चटणी काय असेल तर चटणी घ्यायची आणि थोडं जरी काही तुमच्याकडे अजून काही एक्स्ट्रा असेल ते तुम्ही घेऊ शकता याच्याबरोबर खायला. आणि पापड मेन पाहिजे मसाले भात वगैरे काही असू दे, पापड मेन. तर हा मसाले भात कसा झाला आहे तो मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडलीच असेल मला माहिती आहे. जर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हे जे व्हिडिओ आहे तुमच्या मित्रमंडळीला नक्की शेअर करा आणि मला असेच तुम्ही सपोर्ट करत राहा. धन्यवाद.